अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। विशाल परबांमुळेच केसरकरांचा विजय सोपा झाला। राजन तेलींकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह विशाल परब यांनी रोखलाय। त्यामुळे महायुती आणि केसरकरांनी विशाल परब यांना बुके नेऊन द्यावा असं विधान माजी आमदार प्रमोद जठार यांनी पत्रकार परिषदेत केलंय। नेमकं काय म्हणालेत प्रमोद जठार पाहूया। तुम्ही सावंतवाडीच्या बघा फार चांगलं उत्तर दिलं। सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली। कुंडली गौरदे म्हणजे राजन तेलीना 41 चुकत नसेल तर, आणि त्याला 33, दोन्ही मतांची बेरीज झाली किती झाली 70-77, बरोबर ना। आणि यांना मिळाले किती 81, म्हणजे किती हजारांनी जिंकले असेल 2-3 हजार। त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच माझी स्टेटमेंट आहे, केसरकरांचा विजय सोपा झाला। जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो, माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे 27,000 मतं घेतली म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोधात माझा। त्यामुळे कारण घारेबाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी 5-6 हजार मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट गेलं, लक्षात आलं। तर तीच मतं कदाचित तेलींकडे ट्रान्सफर झाली असती। जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ही सगळी मतं तेलींकडे ट्रान्सफर झाली असती। त्यामुळे तेलींकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परबने, आणि विशाल परबची 33,000 मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरांना। त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला। त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।